ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक चार ब मधून स्नेहा आमरे भारतीय जनता पार्टीच्या तिकीटावर उभे आहेत तर प्रभाग क्रमांक चार डचे उमेदवार सिद्धार्थ पांडे यांचा प्रचार हिरनंदनी मेडूच आणि कृष्णनगर परिसरामध्ये सध्या घरोघरी जाऊन सुरू आहे यावेळेस श्री मुकाश मुकाशी आणि आशा देवी शेरबहादूर सिंग हे देखील या प्रचारामध्ये सहभागी झाले यावेळेस बोलताना श्री रमेश आमरे आणि सिद्धार्थ पांडे यांनी या प्रभागामध्ये सध्या खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतो आहे अशी माहिती दिली बघाल तर गेल्या दहा दिवसापासून भारतीय जनता पार्टी शिवसेना आर पी आय महायुतीचा इथे विजय हा निश्चित आहे आणि तुम्ही बघायची की होतो आहे टापक क्रमांक चारमध्ये आमची महायुतीचा प्रचार एकदम जोरात चालू आहे आणि आज आमचा दुसरा होऊन कम्प्लीट झालेला आहे आणि आज आम्ही प्रत्येक घरोघरी आणि आज कृष्णानगरमध्ये मी आलेलो आहे कृष्णानगर आम्ही गेले तीस वर्ष कृष्णानगरच्या रहिवाशांच्या मागे खंबीरपणे उभे उभे आहोत कृष्णानगरला कुठल्याही गोष्टीमध्ये कोणीही कितीही अफवा पसरवला तरी त्याच्यात विश्वास करू नका महायुतीचा माहिती तुमच्या मागे खंबीरपणे उभी आहे काही लोक मुद्दाम अफवा पसरवत आहेत की इथं बिल्डर लागेल अमुक लागेल अमुक लागेल लागे। या खोट्या गोष्टीत विश्वास ठेवू नका ज्या सरकारच्या ज्या सरकारचं धोरण असेल त्याप्रमाणे तिथं काम होईल मतदार हे आवाहन करतो कृष्णानगरमध्ये आमचे उत्तर भारतीय बंधु भगिनी आह्वान करेंटी बेहतर आह्वान करते तो बंजारा समाज आमच तो समाज बे आह्वान करो की महायुति न विजय करा नमस्कार मैं सिद्धार्थ संजय पांडे आज यहाँ पे चारों महायुति के उम्मीदवार आपके समक्ष है अभी हम इस समय कृष्णा कृष्णानगर में, में यहाँ पे खड़े हैं आज 10 तारीख है आने वाले तीन चार दिनों में जो प्रचार है हमारा वो ख़त्म हो के आने वाले 15 तारीख को यहाँ पे इलेक्शन की जो घोषणा हो गई है उसमें ज़्यादा से ज़्यादा लोग यहाँ पे मतदान के लिए उतरेंगे हमारी जितनी कोशिश थी हमने चारों बाजू लोगों तक ये बात महायुति के जो चारों कैंडिडेट हैं उनका परिचय देने की किसी को ज़रूरत नहीं थी क्योंकि इन्हीं लोगों को 2017 में यहीं के लोगों ने चुन के लाया था और अभी फिर से महायुति को दोबारा इन्हीं चारों कैंडिडेट्स को वापस अवसर दिया गया है अगले आने वाले पाँच साल में उनकी ख्याल रखने के लिए मैं सिद्धार्थ पांडे मेरे पिताजी माजी नगर सेवक संजय पांडे जी की जगह पे एक युवा को यहाँ पे अवसर दिया गया है उसका विश्वास दिखाते हुए यहाँ पे जितनी पूरे प्रभाग क्रमांक चार के जितने परिसर हैं उनमें आज एक ही नारा चल रहा है कि तीन कमल एक धनुष बाण बोलो जय श्री राम जय श्री राम सभी का ये मानना है कि महायुति को विजय करें विकास को विजय विकास के लिए विजय करें और आने वाले पंद्रह तारीख को आप देखेंगे ज़्यादा से ज़्यादा लोग उतरेंगे और महायुति को मतदान करेंगे और आने वाले सोलह तारीख को यहीं से हम लोग एक विजय रैली निकालेंगे जो पूरे प्रभाग में उसका यहाँ पे रहेगा परिसर भवानी ज्वेलर्स थाने पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे नक्की भेट द्या